नमस्कार, मी वृषाली हेमंत पांचाळ आपल्या सर्वांचं स्वागत करते आपलं स्वयंपाकघर या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याची खिचडी. त्यासाठी लागणारं साहित्य, 1-2 तास भिजवलेले बारीक साबुदाणे. साबुदाणे बारीक आहेत त्याच्यामुळे ते 1-2 तास भिजवले तरी चालतात. आणि जाड जर मोठे साबुदाणे असतील तर ते तुम्हाला रात्रभर भिजत घालावे लागतील. दुसरं आहे दाण्याचं कूट, उकडवलेला बटाटा 1-2 बारीक चिरलेला मिरच्या आणि 1/2 ते 1 चमचा जिरं. आता आपण सुरुवात करूया. प्रथम कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे, जास्त नाही. गॅस मंद आचेवरती ठेवायचा आहे. तेल तापलेलं आहे, आता त्यात आपण 1/2 चमचा जिरं तडतडलं की त्यात मिरची तुम्हाला हवे त्याप्रमाणे, तुम्ही जितकं तिखट तुम्हाला लागतं त्याप्रमाणे घालू शकता. मिरची चांगली तडतडून देत जेणेकरून तिचा एक ठसका लागतो आणि छानपैकी चवीला येते. नंतर आपल्याला घालायचं आहे, मिरची चांगली शिजली की मग त्यात आपल्याला बटाटा घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, परतून घ्यायचं आहे. बटाटा उकडवलेलाच असल्यामुळे तो आधी शिजलेला आहे, फक्त त्याला मीठ मुरावं म्हणून आपण थोडंसं परतून घेतोय. आता आपण ह्यात साबुदाणा घालतोय. उपवासाचा असल्यामुळे ह्यामध्ये कढीपत्ता, कोथिंबीर ह्या सर्व गोष्टी जात नाहीत. उपवासाला आपल्याला जिरं चालतं आणि हिरवी मिरची चालते, म्हणून आपण तेवढेच पदार्थ उपवासामध्ये वापरतो. माफ करा, मी तुम्हाला मगाशी साखर सांगायला विसरली. ह्यात आपल्याला साखरेचाही उपयोग होणार आहे, कसा तो मी पुढे तुम्हाला सांगते. साबुदाण्यांना तेल छानपैकी लागलेलं आहे, आता ते सुटसुटीत व्हावेत म्हणून आपण वरून दाण्याचं कूट घालत आहोत. हे सुद्धा आपल्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण आपण करू शकतो. कोणाला दाण्याचं कूट जास्ती लागतं त्यांनी जास्त घालावं, ज्यांना कमी लागतं त्यांनी कमी घालावं. अख्खे दाणेसुद्धा तुम्ही घालू शकता, तर मला आवडतं दाण्याचं कूट आणि थोडं जाडसर आवडतं म्हणून. आता आपण घालणार आहोत 1 चमचाभर साखर. आपण मीठ मगाशी घातलं आहे म्हणून आता आपण थोडंसंच मीठ घालणार आहोत. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे. खिचडी शिजायला फारसा वेळ लागत नाही, अगदी 5-1 मिनिटांमध्ये खिचडी शिजून तयार होते. आता तुम्ही पाहू शकता आपली खिचडी तयार झालेली आहे, फक्त साखर विरघळण्यापुरतं आपल्याला परतावायचं आहे. बस साखर विरघळली, साखर तुम्हाला दिसेनाशी झाली की तुमची खिचडी तयार.
आता आपली खिचडी शिजून तयार आहे। आपण आता ती सर्विंग बाउलमध्ये काढूया। आपली खिचडी तयार, साबुदाण्याची खिचडी स्पेशली उपवासासाठी। आवडलं असेल आपला सर्वांना ही जरी रेसिपी आवडली असेल तर प्लीज सब्सक्राइब एंड लाईक। जर काही त्रुटी राहिल्या असतील तर तुम्ही तुमच्या सूचना खाली कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता। धन्यवाद।